Hello friends, in this session we are going to learn the appreciation of the poems of standard 9. First poem, Walk a Little Slower. First of all, we have to see the title of the poem. The title of the poem is Walk a Little Slower. Either तुम्ही असं पूर्ण वाक्यात लिहू शकता किंवा ते फक्त तुम्ही त्या पोएमचं नाव जरी मेन्शन केलं वॉक अ लिटिल स्लोअर तरी चालेल. त्यानंतर नेम ऑफ द पोएट, दिस पोएम इज रिटन बाय अनॉनिमस ऑर अननोन पोएट. म्हणजे त्या पोएटचं नाव जे आहे ते अज्ञात आहे. आणि मग अशा वेळेस जेव्हा पोएटचं आपल्याला कन्फर्म नाव नसतं माहिती त्यावेळेस अनॉनिमस किंवा अननोन अशा पद्धतीचं ते पोएट आहे. जेव्हा आपल्याला कवीचं नाव माहीत नसतं त्यावेळेस अनॉनिमस किंवा अननोन अशा पद्धतीने आपण लिहितो. त्यानंतर राईम स्कीम जी आहे, राईम स्कीम या कवितेची राईम स्कीम जी आहे ती ABCB ही राईम स्कीम आहे. त्यानंतर फिगर ऑफ स्पीच, याच्यामध्ये जरी एकापेक्षा अधिक फिगर ऑफ स्पीच आले तरी आपल्याला कोणताही एक फिगर ऑफ स्पीच आणि त्याचं फक्त नाव या ठिकाणी ॲप्रिशिएशन करताना त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. तर प्रिडॉमिनंट फिगर ऑफ स्पीच याच्यामधला आहे मेटॅफर. त्यानंतर थीम किंवा सेंट्रल आयडिया ही आता 2 ते 3 लाईन्समध्ये आपल्याला त्या ठिकाणी लिहायची आहे. सो द चाइल्ड इन द पोएम कन्सिडर्स हिज फादर ॲज अ रोल मॉडेल. या कवितेतील जे लहान मुलं आहे तर ते त्याच्या पित्याला, त्याच्या वडिलांना एक रोल मॉडेल म्हणून त्या ठिकाणी कन्सिडर करतं किंवा मानतो. आणि मग सो ही रिक्वेस्ट हिज फादर रिक्वेस्ट हिम टू वॉक स्लोली. म्हणून त्याला ते सांगतात की तो सांगतो त्यांना की तुम्ही जरा हळू चाला. ही वॉन्ट्स टू ऑब्झर्व अँड इमिटेट द लाईफ ऑफ हिज फादर. त्याला त्याच्या वडिलांचं जीवन जे आहे ते ऑब्झर्व करायचं असतं, त्याला ते पाहायचं असतं नीट आणि नंतर त्याचं इमिटेशन म्हणजे इमिटेट म्हणजे त्याचं अनुकरण त्याला त्या ठिकाणी करायचं असतं. हेच द चाइल्ड रिक्वेस्ट हिज फादर टू बी मोर कन्सिडरेट टुवर्ड्स हिज नीड्स. आणि म्हणून ते जे मूल आहे ते रिक्वेस्ट करतं त्याच्या फादरला की त्याच्या ज्या गरजा आहेत तर त्या देखील त्यांनी त्या ठिकाणी टाईम टू टाईम त्यांच्याबाबत त्यांना त्याची जाणीव असावी आणि त्यांनी कन्सिडर कराव्यात. तर दिस इज द ॲप्रिशिएशन ऑफ द पोएम वॉक अ लिटिल स्लोअर. पॉईंट्स तुम्हाला त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी शीट्समध्ये दिले जातील. तुम्ही पॉईंट फॉर्मॅटमध्येच हे त्या ठिकाणी ॲप्रिशिएशन या कवितेचं करायचं आहे. कारण लोअर लेवलला LL इंग्लिश आपण स्टडी करतो तर तिथे अशा पद्धतीचं ॲप्रिशिएशन आपल्याला पॉईंट वाईज त्या ठिकाणी करायचं आहे. टायटल आपल्याला हाफ मार्कला असेल, नंतर नेम ऑफ द पोएट हाफ मार्कला, राईम स्कीम आपण जी लिहितो आहे ती 1 मार्कासाठी असेल, फिगर ऑफ स्पीच 1 मार्कासाठी आहे आणि थीम किंवा सेंट्रल आयडिया जी आहे ती 2 गुणांसाठी, असे एकूण 5 गुणांसाठी हे ॲप्रिशिएशन असेल. सो थँक्यू व्हेरी मच. कीप वॉचिंग आवर व्हिडिओज.